हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू सामुप्रियाज फेवरेट. एकादशी येते आहे आणि आखाडी एकादशी म्हटल्यावर आषाढी एकादशी, कोणी आखाडी एकादशी कोणत्याही यांनी संबोधू शकता. तर म्हटल्यावर घरातल्या प्रत्येकाचाच उपास असतो आणि इतक्या सगळ्यांसाठी 4-4, 5-5 वस्तू करण्यापेक्षा जर एकच पोटभर वस्तू केली तर किती छान होईल. तर यासाठी मी बघा 2च वस्तू घेतल्या आहे. एक म्हणजे बटाटा उकडून घेतलेला आहे आणि त्याला आता आपण किसून घेणार आहे. आणि दुसरी वस्तू जी पौष्टिकही आहे, पोट भरणारी पण आहे आणि ज्याने सहसा ॲसिडिटीचा त्रास नाही होत अशी, आणि ती म्हणजे आहे भगर. तर भगर हे घेतलेलं आहे आणि त्याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, पावडर अगदी. तर बघू शकता तुम्ही, फक्त बटाटा आणि भगर या दोनचा वापर करून आपण पौष्टिक आणि पोट भरेल असा पदार्थ करूया, जो उपवासासाठी आवश्यक आणि उपयोगी पण पडेल. तर बघा, बटाटा घेतला आहे, भगर घेतली आहे, त्यात थोडंसं जिरेपूड घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, तिखट घालते आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरची पण छान कुटून घालू शकता किंवा छान पेस्ट करून घालू शकता. आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स कसं करायचं आहे हे स्टेप बाय स्टेप बघा, की बटाट्याला तसंही उकडून घेतल्यामुळे पाणी सुटतं. तर बघा, याला जेवढं आधी भगर याच्यात मिक्स होईल तेवढं आधी व्यवस्थित नुसत्या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्या. तर बघू शकता तुम्ही या प्रकारे, हे बघा इतकी ओलसर झालेली आहे. आता याच्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आधीच पाणी घालून दिलं तर मग ते नंतर खूप जास्त आसट व्हायची शक्यता असते. आता थोडं थोडं मिक्स करत करत यामध्ये पाणी घाला आणि बघू शकता मस्त असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. या प्रकारे जर भगर मिक्सरमध्ये बारीक झाली नाही तर तुम्ही भिजवल्यानंतरही एकदा मिक्सरमधनं फिरवू शकता, तरी खूप छान मस्त पेस्ट होते, अगदी बॅटर छान बनतं. आणि बघू शकता किती प्लेन असं बॅटर झालेलं आहे. तर मी तर हे थोडंसं केलेलं आहे, पण तुम्ही भरपूर लोकांसाठी मस्त करू शकता. अगदी इझी रेसिपी आहे. आणि बस ॲज इट इज की आपल्याला तवा घ्यायचा आहे, छान गरम करून घ्यायचा आहे आणि यामध्ये मस्त छान फटाफट असे डोसे घालून घ्यायचे आहे. आणि इतकी उत्तम याची चव लागते. बटाटा असल्यामुळे क्रिस्पीपणा खूप छान येतो आणि उपासाला म्हटलं की आपल्याला असतंच काहीतरी वेगळं पाहिजे असतं. तर हा पदार्थ खूपच उत्तम आहे आणि एक किंवा दोघांसाठी पण छान आहे, जो झटपट होईल असा. आणि ज्या घरात भरपूर लोक आहेत त्यांनाही हा पदार्थ करायला बिलकुल अखरणार नाही. कारण एक तर मेन सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की पोटभर आपण खाऊ शकतो. 1 किंवा 2 खाल्लं ना तरी थोडंसं आपलं म्हणजे हेवी होऊ लागतं, दुसरा तरी हेवी होऊन जातो बटाटा असल्यामुळे, तुम्ही समजू शकता. आणि बस याला तेलावर मस्त असं क्रिस्पी असा फ्राय करून घ्यायचा आहे. खूपदा असं असतं ना, उपास राहतो, घरातले प्रत्येकजण उपास करतं आणि या उपासामध्ये वेगवेगळे पदार्थ पाहिजे असतात. गोड पाहिजे, तिखट पाहिजे आणि साबुदाणा म्हटलं की तसंच टेन्शन येतं, ॲसिडिटी, ढगाळ वातावरण आणि हे सगळे सण. तर या सगळ्यामध्ये छान असा ऑप्शन आहे, भगर बारीक करून घ्या आणि बटाटा स्मॅश करून घ्या उकडलेला. आणि त्याचबरोबर तुम्ही याचं छान असं बॅटर बनवून मस्त असे डोसे करून बघा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हालाच काय, घरातल्या प्रत्येकाला आवडेल. आणि बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, क्रिस्पी असा लवकर होणारा आहे आणि सहसा हा चिकटत नाही. आणि त्याही पलीकडे म्हणजे खूप मस्त क्रिस्पी लागतो आणि गरम गरम तर खूपच मस्त लागतो. आणि याच्यासोबत छान थंडगार मसाला दही जर असला तर मग तर दुसऱ्या कशाचीच गरज नाही. तरीही तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यासोबत कशाचाही वापर करू शकता. एकदा नक्की करा आणि बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुढच्या वेगवेगळ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या प्रकारे नवनवीन रेसिपी बघा सामुप्रियाज फेवरेटवर. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद.